पुढच्या बातमीकडे वळूयात. लोणावळ्यामधल्या धबधब्यावर बेपत्ता असलेल्या दोघांचा आजही शोध सुरू आहे. रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली होती. धबधब्याच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये 5 जण वाहून गेलेले होते आणि 5 जणांपैकी 3 जणांचे मृतदेह काल पोलिसांच्या हाती लागलेले होते. याचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया. पुणे जिल्ह्यातील लोणावळा परिसरामधील भुसी डॅममध्ये काल अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. काल आपण पाहू शकतो की याच ठिकाणी 2 कुटुंब अन्सारी आणि खान कुटुंब जे आहे ते या ठिकाणी वर्षविहारासाठी आलं होतं. मात्र आपण पाहू शकतो की त्या समोरच्याच खडकावर आत्ता ज्या पद्धतीने संत गतीने पाणी होतं त्याच संत गतीने पाणी काल देखील त्या दरम्यान सुरू होतं. मात्र 15 ते 20 मिनिटांमध्ये या प्रवाहामध्ये पाण्याच्या वाढ झाल्यामुळे अचानक जे आहे ते पाणी आलं. त्यामुळं 10 जणांपैकी 5 जण जे आहेत ते या ठिकाणी सरळ वाहून गेलेले आपल्याला रिपोर्ट पाहायला मिळत आहेत. त्यांना स्थानिक तरुण जे आहेत त्यांच्याकडून आपण पाहू शकतो की त्या झाडाच्या मुळ्या ज्या आहेत त्या मुळ्याच्या सहाय्याने जे आहे ते त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यामधील काही जणांना वाचवण्यात यश आला. मात्र 5 जण जे आहेत ते या ठिकाणी वाहून गेले. त्यापैकी 3 मृतदेह जे आहेत ते या ठिकाणी हाती लागलेले आहेत. या सर्व परिस्थितीचा आढावा जो आहे या ठिकाणी घेतलेला आहे. काही वेळामध्ये जे आहे ते आता पुन्हा शोध मोहीम जी आहे ती सुरू होणार आहे. जाधव, TVN मराठी, लोणावळा, पुणे.